विकसित कृषी संकल्प अभियान या देशव्यापी महत्वाकांक्षी कृषी अभियानाचा आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत ओदिशामध्ये प्रारंभ झाला आजचा दिवस ऐतिहासिक दिवस आहे शास्त्रज्ञ त्यांच्या प्रयोगशाळांमधून बाहेर पडून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत आणि आपलं नवं संशोधन तसंच कृषीविषयक घडामोडींची माहिती त्यांना देत आहेत असं त्यांनी सांगितलं कृषी उत्पादन वाढवण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय राज्यांचे विभाग आणि कृषी विद्यापीठं एकत्र काम करतील अशी अपेक्षा कृषीमंत्र्यांनी व्यक्त केली या अभियानाच्या माध्यमातून शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या तुमच्या गावात येत आहेत शेतकऱ्यांनी ये थोडा वेळ काढून त्यांच्यासोबत शेतीतील नवीन प्रयोग शिकावेत आणि उत्पादन वाढवावं असं आवाहन कृषीमंत्र्यांनी केलं तो ये खेत में जो किसान बैठा है इसके पास वैज्ञानिक आएंगे आपको सारी बात बताएंगे और उसके हिसाब से आप अपनी खेती में सुधार करो और दूसरी चीज और आपको समस्या आती है तो आप वैज्ञानिकों को बताओ कि फलाना रोग लग जाता है फसल बर्बाद हो जाती है मैं कर्नाटक था तो वह सुपारी के पेड़ सूख गए बर्बाद हो गए तो ये वैज्ञानिकों का, का काम है कि यहां कोई बीमारी है कोई ऐसी चीज है जिससे फसल अच्छी नहीं हो रही तो किसानों को बताए कि ये करें और नहीं तो शोध करें, रिसर्च करें कि इस बीमारी से लड़ने का क्या उपाय है ताकि किसान की फसल खराब ना हो या प्राकृतिक आपदा आती रहती है तो यहाँ कौन कौन सी फसलें ठीक हो सकती है उसके बारे में भी आपको बताएं तो ये वैज्ञानिक केवल यहां नहीं उड़ीसा में भी और पूरे हिंदुस्तान में जाएंगे दो हजार एक सौ सत्तर टी में जय जवान जय किसान अटल जी ने जोड़ा जय विज्ञान तो मोदी जी ने कहा जय अनुसंधान अनुसंधान मतलब प्रयोग जो हुए वो वैज्ञानिक लेके आएंगे और कृपया करके आप उससे सीखिए आप, आप आपको खेती कोई सिखा नहीं सकता आप करते हैं। लेकिन नई चीजें जो उसमें जुड़ी उनको सीख के अपना उत्पादन और ना मेरे भाई जर आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल तर चांगलं बियाणं असणं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपले शास्त्रज्ञ सातत्यानं प्रयोग करून नवीन बियाणं तयार करत आहेत असं त्यांनी सांगितलं यावर्षी देशात विक्रमी अन्नधान्याचं उत्पादन झालं आहे भारताला केवळ देशवासियांनाच अन्नधान्य पुरवायचं नाही